ओके, फर्स्ट पॉईंट काय लिहायचं आपण इथं ए पॉईंट म्हणजे कोणता, मशीन 0 पोझिशन. त्यानंतर काय करायचं, एक रेफरन्स लाईन काढून घ्यायचं. सपोज इथून तर इथपर्यंत डिस्टन्स 2 mm असं ॲझ्युम करू आपण. हा जो पॉईंट घेऊया आपण बी पॉईंट घेऊ. नंतर इथं हा सी पॉईंट घेऊया. सी पॉईंट म्हणजे वर्क 0. कोणता पॉईंट घेतला आपण, सी पॉईंट, वर्क 0 घेतला. वर्क 0 घेतला. त्यानंतर काय करायचं, इथं बी पॉईंटपासून टूल कुठं येणार आहे, सी पॉईंट. म्हणजे सपोज इथून इथपर्यंत टूल येणार आहे. इथून टूल इथपर्यंत कसं मूव्ह करणार आहे, ह्या पॉईंटपर्यंत, सॉरी इथं इथपर्यंत कसं मूव्ह करणार आहे, रॅपिडली मूव्ह करणार आहे. रॅपिड जर मूव्ह करत आपण कोणता कोड यूज करतो आपण, G00 यूज करतो, लक्षात ठेवा. नंतर इथून आपल्याला टूल कुठं आणायचं आहे, इथं आणायचं आहे. इथं टूल आणण्यासाठी कोणतं कोड यूज करणार आपण, G01 यूज करणार. इथं सेंटरला आलं की नंतर आपल्याला काय करावं लागतं, स्पेसिंग करावं लागतं. कोणतं ऑपरेशन परफॉर्म करायचं, फेसिंग ऑपरेशन. नेहमी टूल कसं मूव्ह होतं, लक्षात ठेवा. ही कोणती डायरेक्शन आहे, झेड, आणि कोणतं, एक्स. नंतर टूल कसं इथून इथपर्यंत आपल्याला मूव्ह करायचं. सपोज ह्या पॉईंटला डी पॉईंट नाव द्या, इथं डी पॉईंट. म्हणजे इथं काय होईल, फेसिंग ऑपरेशन होईल. त्यानंतर काय करावं लागतं, त्यात इथं कोणता कोड यूज होईल आपला, G01च यूज होईल. त्यानंतर G01 म्हणजे काय, लिनियर इंटरपोलेशन. लक्षात ठेवा, स्ट्रेट लाईनमध्ये टूल काय होतं, मूव्ह होतं. नंतर इथून आपल्याला काय करायचं, एवढा जो पार्ट आहे ना, हा काय करायचा आहे, रिमूव्ह करायचा. मग रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला काहीतरी काय करावं लागेल, फीड द्यावं लागेल टूलला, आणि टूलला मूव्ह करावं लागेल. ह्या डी पॉईंटपासून तर ह्या पॉईंटपर्यंत आपल्याला टूलला काय करायचं, मूव्ह करायचं. सपोज हा ई पॉईंट घेऊ. इथं आलं का टूल, परत आपण इकडे एखाद्या रेफरन्स पॉईंटला टूल घेऊ. सपोज हा एफ पॉईंट आहे असं कन्सिडर करू. नंतर पुन्हा टूलला कुठं न्यायचं, ई एफ, नंतर इथं न्यायचं जी पॉईंटला. नंतर हे राहिलेलं मटेरियल काय करायचं, आपल्याला रिमूव्ह करायचं. मग इथून ते इथपर्यंत टूलला काय करायचं, परत मूव्ह करायचं. म्हणजे मूव्ह करण्यासाठी कोणता कोड यूज होणार आपला, परत G01च यूज होणार आहे. टूलची मुवमेंट कशी येणार इथं, ए बी सी डी, नंतर ई पॉईंटपासून एफ पॉईंटपासून जी पॉईंट, आणि जी पॉईंटपासून कुठं जाणार आहे, एच पॉईंट. एच पॉईंट. नंतर आता फक्त काय करू आपण, कॉर्डिनेट्स लिहून घेऊ. कॉर्डिनेट्स इथं काय करू आपण, पोझिशन नंबर, एक्स अँड झेड कॉर्डिनेट. पोझिशन नंबर घेतला आपण. आता काय करायचं, आपल्याला एक्स आणि झेड कॉर्डिनेट लिहून घ्यायचे. एक्स आणि झेड कॉर्डिनेट. सपोज ए पॉईंट आहे. ए पॉईंट कोणता आहे आपला, ए पॉईंट कोणता आहे, मशीन 0 आहे. नंतर बी पॉईंटचे कॉर्डिनेट बघा. बी पॉईंटला झेड कसं आहे, 0. बी पॉईंटला झेड किती आहे, एक्स किती इथं, सॉरी एक्स किती इथं, 0, आणि झेड इथून तर एवढा डिस्टन्स किती घेतला आपण, 2 mm. नंतर काय करा, सी पॉईंट. सी पॉईंट म्हणजे कोणता असतो, वर्क 0. वर्क 0. आपण ते कॉर्डिनेट किती घेऊ त्याचे, 0 आणि 0 घेऊ. नंतर डी पॉईंट बघा. डी पॉईंटला आपल्याला टूलला इथून तर इथपर्यंत मूव्ह करायचं आहे. हे किती, 40 mm, आणि हे वरचे 2 mm. म्हणजे किती झाले, डी पॉईंटला किती येईल, एक्स डिस्टन्स. एक्स म्हणजे असं ट्रॅव्हल करू आपण. झेड किती येणार आहे, 0च, आणि एक्स किती येणार इथं, एक्स किती 42 आणि 42, आणि इथं किती येईल, 0. डी पॉईंटचे कॉर्डिनेट झाले. नंतर आता आपण ई पॉईंटचे कॉर्डिनेट लिहू. ई पॉईंट. ई पॉईंटला झेड किती, आपला एक्स किती आहे, एक्स इथून तर इथपर्यंत डिस्टन्स किती आहे, 42, 42. नंतर टूलला आपल्याला इथून तर इथपर्यंत मूव्ह करायचं आहे. म्हणजे हे किती येणार आहे, -70 mm. नंतर पुन्हा इथून तर आपल्याला टूलला ह्या रेफरन्स पॉईंटला, एफ पॉईंटला मूव्ह करायचं. एफ पॉईंटला मी इथं रँडमली घेतो. इथं एफ पॉईंटला टूलला आपल्याला काय करायचं, मूव्ह करायचं. एफ पॉईंटचे कॉर्डिनेट सपोज 46 अँड 02. 46 म्हणजे इथं कुठंतरी आपण 46 घ्या, किंवा इथं रँडमली घ्या कुठं. हे कॉर्डिनेट एफ पॉईंटचे कॉर्डिनेट कसे घेतले आपण, ॲझ्युम केले रँडम. टूलला इथून तर आपण पुन्हा इकडे रेफरन्स पोझिशन आलं, इथून पुन्हा आपल्या टूलला इथं या पॉईंटला न्यायचं आहे, जी पॉईंटला. जी पॉईंटचे कॉर्डिनेट किती येणार आहे, मग
एक्स झेड किती येणार आहे आपला 0च येणार आहे आणि एक्स किती येणार आहे राहिलेलं किती आहे. आता कट किती घ्यायचं आपल्याला किती राहिले फक्त हे 40 आणि हे किती येणार आहे जी पॉईंटचं कोऑर्डिनेट जी 0 घ्या किंवा डायरेक्ट इथं टूल घेतलं तरी चालेल किंवा इथं टूल घेतलं तरी चालेल. या पॉईंटला ॲक्युरेसी पाहिजे असेल तर आपण या पॉईंटला टूल घेऊ. सपोज 0 2 जी पॉईंट कुठे घेतला मी इथं नंतर इकडे ट्रॅव्हल करू. इकडे ट्रॅव्हल करताना लास्ट पॉईंट कोणता आहे आपला नंतर पुढचा पॉईंट एच पॉईंट हे किती घेतलेलं आपण 40 एक्स किती आपला 40 आणि नंतर झेड किती येणार आहे -70. नंतर इथून टूल मग रँडमली इथं एक पोझिशन घ्यायची आय पॉईंट. रँडमली पॉईंट घेतला आय पॉईंट घेतला आपण आय पॉईंट सपोज 80 आणि 6. ओके आपण काय केलं कोऑर्डिनेट सर्व लिहून घेतले. त्याच्यानंतर आपण आता प्रोग्राम लिहू. प्रोग्रामला आधी काय करू प्रोग्राम डिस्क्रिप्शन मी तुम्हाला डायरेक्टली सांगतो. नंतर सपोज 0 211 सपोज हा आपण प्रोग्राम नंबर घेतला. काय घेतला प्रोग्राम नंबर. नंतर प्रोग्राम नंबर नंतर आपण काय करू n 110. फर्स्ट स्टेप काय असते आपला प्रोग्राम कशामध्ये घेतलेला आहे आपण सर्वचे सर्व ॲब्सोल्यूट मोडमध्ये घेतलेले म्हणजे एका पॉईंटपासून आपण काय केलेलं आहे एका पॉईंटपासून सर्वच्या सर्व पॉईंट्स काय केलेले आहे डिफाईन केलेलं आहे. म्हणजे आपला प्रोग्राम कशामध्ये ॲब्सोल्यूट मोडसाठी काय असते पहिली स्टेप आपली कॉमन असते G90 ॲब्सोल्यूट मोड. त्याच्यानंतर कशामध्ये आपले डायमेन्शन कशामध्ये मध्ये म्हणून काय घ्यायचं G21. काही बुक्समध्ये किंवा काही मशीन्समध्ये काय घेतात G70 आणि G71 वापरतात. तर आपण G20 आणि 21 वापरणार आहे. 20 कशासाठी इंच प्रोग्रामिंग आणि 21 कशासाठी मध्ये इनपुट कशामध्ये देतो आपण मध्ये. त्यानंतर फीड द्यायची. फीडसाठी काय वापरतो आपण G94 आणि लास्टला काय लिहितो आपण एंड ऑफ ब्लॉक लिहितो किंवा एलएफ लिहितात लास्ट लाईन फिनिश किंवा सेमी कॉलमचा यूज करतात प्रोग्राममध्ये. त्यानंतर नेक्स्ट स्टेप 120. नंतर काय करतो आपण स्पिंडलला स्टार्ट करतो. स्पिंडल स्टार्ट इन क्लॉकवाईज डायरेक्शन. स्पिंडलला स्टार्ट केल्यानंतर आपण काय करतो स्पीड देतो त्याला स्पीड देतो. सपोज 800 स्पीड आहे. त्याच्यानंतर आपण कोलंट ऑन करतो. सपोज M08 कोलंट ऑन केलं एंड ऑफ ब्लॉक. त्यानंतर पुढची स्टेप N130 नंतर टूलला काय करतो आपण ह्या ए पॉईंटपासून ह्या बी पॉईंटपर्यंत रॅपिडली मूव्ह करायचं. रॅपिड ट्रॅव्हल्ससाठी आपण काय वापरतो G00 यूज करतो. इथला एक्स कॉर्डिनेट बघा एक्स कॉर्डिनेट बी पॉईंटचं किती 0 आणि झेड कॉर्डिनेट किती x0 झेड कॉर्डिनेट किती इथं 2 एंड ऑफ ब्लॉक. म्हणजे टूल इथून इथपर्यंत मूव्ह झाल्यानंतर आपल्याला टूलला इथून इथपर्यंत न्यायचं म्हणजे N140 स्ट्रेट लाईन मुवमेंट आहे बघा इथं. कशी मुवमेंट इथं स्ट्रेट लाईन म्हणून कोणता कोड यूज करणार आपण G01 यूज करणार G01. आणि आपले डायमेन्शन्स किती सी पॉईंटचे 00 x0 आणि Z0 काय येणार आहे एंड ऑफ ब्लॉक येणार आहे एंड ऑफ ब्लॉक. त्यानंतर N150 पुढे काय करायचं N150 नेक्स्ट टूलला आपल्याला काय करायचं आता फेसिंग ऑपरेशन करायचं. फेसिंग करण्यासाठी नेहमी कुठून करतो आपण सेंटरपासून टूलला मूव्ह करायचं. सी पॉईंटपासून डी पॉईंटपर्यंत आपण टूलला मूव्ह करायचं. कोड हाच यूज करणार आहे म्हणून इथं काय येईल फक्त एक्स डायरेक्शनमध्ये टूलला आपण काय करणार मूव्ह करणार. किती पर्यंत 42 कोणता पॉईंट आहे आपला डी पॉईंट 42. झेड किती आपला 0चे इथं आता आपल्याला फीड पण द्यावी लागेल. काय द्यावी लागेल फीड द्यावी लागेल. सपोज 200 नंतर इथं इथं काय येईल एंड ऑफ ब्लॉक. लास्टला काय येईल एंड ऑफ ब्लॉक. त्यानंतर N160 टूलला या पॉईंटपासून ई पॉईंटपर्यंत आपल्याला मूव्ह करायचं. सेम कोड आपण यूज करणार फक्त काय लिहायचं मग इथं हेच सेम G01च यूज करणार. लिनियर इंटरपोलेशन 42 आहे ना तुम्ही इथं पण लिहू शकत होता डायरेक्टली इथं लिहिलं असतं तरी चाललं असतं. झेड किती मूव्ह करणार आपण आता
70. ई पॉईंटचे कॉर्डिनेट बघा 42 आणि -70. काय येणार इथं एंड ऑफ ब्लॉक. नंतर टूलला इथून ई पॉईंटपासून रॅपिडली या पॉईंटपर्यंत मूव्ह करायचं, एफ पॉईंटपर्यंत N170. रॅपिड मूव्ह करण्यासाठी काय वापरतो आपण G00 वापरतो. मग रॅपिड मूव्ह करण्यासाठी एक्स किती इथं 46 आणि झेड किती इथं 02. काय येणार फक्त इथं एंड ऑफ ब्लॉक. त्यानंतर 180. कुठं मूव्ह करायचं टूल इथून G01 वापरायचा. कुठं आणायचं जी पॉईंटला. जी पॉईंटचे कॉर्डिनेट किती घेतलेले आपण जी पॉईंटचा एक्स किती आहे 40 आणि झेड किती इथं 02चे 02च घेतलं आपण. त्याच्यानंतर इथं फीड द्या परत किती 200 एंड ऑफ ब्लॉक. नंतर टूलला या जी पॉईंटपासून एच पॉईंटपर्यंत मूव्ह करायचं. मूव्ह करण्यासाठी सेम G01च यूज करणार आपण 190. फक्त इथं काय येईल झेड -70. टर्निंग करतो ना आपण जी पॉईंटपासून एच पॉईंटपर्यंत. काय येईल इथं फक्त एंड ऑफ ब्लॉक. इथं आलं टूल म्हणजे टर्निंग ऑपरेशन कंप्लीट झालं. इथून टूलला या आय पॉईंटपर्यंत रॅपिडली ट्रॅव्हल करायचं. रॅपिड ट्रॅव्हल्ससाठी कोणता कोड वापरतो G00. आय पॉईंटचे कॉर्डिनेट बघा किती इथे एक्स कॉर्डिनेट किती 80 आणि झेड कॉर्डिनेट किती 60. काय लिहितं एंड ऑफ ब्लॉक. झालं प्रोग्रामच्या ह्या लाईन्स कंप्लीट झाल्या. मग आता पुढे काय करायचं स्पिन आपण काय केलेलं आहे काय केलं रॅपिड रिटर्न टू द मशीन रेफरन्स पोझिशन. ह्या आय पॉईंटपासून या पॉईंटला रॅपिडली रिटर्न करण्यासाठी एक कोड यूज केला जातो. तो कोणता आहे G28 एंड ऑफ ब्लॉक. नंतर पुढची स्टेप बघा स्पिंडल स्टार्ट केलेलं आहे बंद करा. बंद करण्यासाठी काय वापरतो M05 एंड ऑफ ब्लॉक. त्याच्यानंतर काय स्टार्ट केलेलं आहे कूलंट पंप स्टार्ट केलेला आहे तो बंद करा. M09 यूज करतो आपण बंद करण्यासाठी एंड ऑफ ब्लॉक. त्याच्यानंतर प्रोग्रॅमला आता काय करू आपण स्टॉप. प्रोग्राम स्टॉप करण्यासाठी काय प्रोग्राम एंड अँड टेप रिवाइंड करण्यासाठी सपोज काय कोणता कोड यूज करतो आपण M30. काय लिहितं एंड ऑफ ब्लॉक. इथं काय लिहिलं होतं आपण 190 इथे 210 इथे 220 230 आणि इथे 240. एंड ऑफ प्रोग्राम एंड अँड टेप रिवाइंड.